आजपासून आमच्याकडे पूल चालू झाला आहे, स्विमिंग पूल. आणि स्विमिंग पूल चालू झाल्याचा आनंद बघा कसा दिसतोय चेहऱ्यावर. हा मम्मा, मम्मा त्याच्यात बघ. हा दाखवू त्या लोकांना. पूल चालू झालाय, सगळी मुलं पूलमध्ये. आणि म्हणून अन्वी उठली आहे ना अन्वी. नाही तर संडेच्या दिवशी अन्वी काय उठत नाही 12 शिवाय. जायचं का पूलमध्ये आता आत्ता? उठल्या उठल्या. आणि काय काय आणायचं स्विमिंग पूलसाठी? स्विमिंग पूलचे कपडे, स्विमिंग पूलचं काय, स्विमिंग पूलचा गॉगल, स्विमिंग पूलचा कॉस्ट्यूम, हा असं सगळं पोवायला. तुला तुषार काका सकाळीच बोलवायला आला माहिती. तुषार काका म्हणाला स्विमिंग पूल चालू झालं, अन्वीला पाठवा. असं लगेच कसं चालू झाला? मज्जा. आता आपण क्लास जॉईन करूया स्विमिंग शिकायचा. मस्त अंडर वॉटर स्विमिंग करूया. हॅलो, हा. मला स्विमिंग येतं. कसं करायचं माहितीये? कसं? मी टीव्ही मध्ये बघते. ती बबिता आहे ना, कशी करते माहितीये? असं घ्यायचं स्क्लॉट आणि असं असं करायचं. हा बरोबर, असं करायचं. पण बाबू, आपण ना असं छान स्विमिंगचे क्लासेस लावले ना, मग तिकडे तुला इन्स्ट्रक्टर अंडर वॉटर स्विमिंग शिकवणार. म्हणजे पाण्याच्या खालून मासा कसा पोहतो, मासा. हॅलो, मासा कसा पोहतो माहितीये? असं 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 कसं करतो? बाबा आणि तू जाणार अंडर वॉटर स्विमिंग करायला? येस, आम्ही जाणार आणि मजा करणार. पण आता खूप गर्दी आहे, आम्ही नंतर जाणार. आता खूप गर्दी आहे, आम्ही गर्दीमध्ये जात नाही. काय बाबा, मला फ्रेंड्स पाहिजे. मी गर्दीमध्ये जाते. थांब, मी आलो. काय करतोस? मी मँगो करून तुझा. लवकर ये म्हणाव, लवकर ये. लवकर ये आणि प्लॉट घ्यायला आपण जाऊया. चालेल, ठीक आहे. पण आपण डेकेथलॉनला जाऊन मग नंतर आणूया तुझं गॉगल, स्विमिंग कॉस्ट्यूम. ते सगळं आपण थोड्या वेळाने घेऊन येऊया, चालेल ना? हो, पहिले आपण स्विमिंग मध्ये पोहूया. मग आता तू फक्त ते फ्लोट घेऊन जाशील ना? हो. चालेल ना? फ्लोट कुठे आपल्याकडे? आहे ना फ्लोट. कुठलं? ते तुझं कॉशियस बोलतेस ना. ते फ्लोट आहे ना. हा, आणि पाण्यात बॉल पण घेऊन जा तुझा. ते अस्मीकडे येते. हो, त्यांच्याकडे आहे ना. मज्जा करतात सगळे. अस्मी कुठं आहे अश्मी, पण ते सगळे सेम कपड्यात आहेत ना, म्हणून तुला कळत नाहीयेत. ठीक आहे मम्मा, जाणार तू पूल मध्ये आता? आता? कपडे चेंज करूया. ठीक आहे, चला. घरची जाते पाहिजे तर. चला बघा, एक्साइटमेंट. अन्वीला जायचंय पूल मध्ये. आज काही खरं नाही. अन्वी एकदम आता उठलेली आहे, आज लवकर 11 वाजता. संडेच्या दिवशी 11 वाजता उठलेली आहे आणि आता पूलमध्ये जायचा प्लॅन आहे. है ना अन्नू? हो, पण आज मला चल, सगळ्यांना बाय कर. सगळ्यांना सांग गुड मॉर्निंग आणि बाय बाय. गुड मॉर्निंग आणि बाय बाय. हे बघा, पाण्यात गेल्या मॅडम. अन्वीला प्रचंड आवडतं पाण्यात खेळायला. आणि कोरोनामुळे 2-2.5 वर्ष पूल सगळे बंद होते. त्यामुळे आता अन्वी आणि सगळीच मुलं लहान लहान खूप खुश झाली आहेत. सगळ्यांना आता पाण्यात खेळायला मिळेल. आणि आता सगळ्यांना मस्त मस्त स्विमिंगचे क्लासेस लावा आणि मुलांना बाहेर पडू द्या, घाबरू नका. मुलांना मजा करू द्या. त्यांचं बालपण या कोरोनामध्ये खूप हिरावून गेलं आहे. त्यामुळे आता घाबरून जाऊ नका. आता धीराने उभं राहायची वेळ आहे. कॉन्फिडन्सने उभं राहा आणि लहान लहान मुलांना सगळ्या एन्जॉय करू द्या. त्यांना जाऊ द्या, आता होईल ते जाईल. असंच घाबरून आपण आयुष्य नाही काढू शकत. त्यामुळे मुलांना मस्त मस्त स्विमिंगचे क्लासेस लावा, वेगवेगळे क्लासेस लावा. त्यांना एन्जॉय करू द्या, अभ्यास करू द्या. आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्या. थँक्यू. हॅपी संडे, हॅपी वाईब्स.